का सादिक भाई कसला टेन्शन घेतले यार अरबाज, तुला तर माहिती ना माझा रिश्ता झालाय तो. रिश्ता झाला तर माहितीये, ती खुशीची बात आहे ना. खुश झाला पाहिजे माणूस, टेन्शन घ्यायची काय बात आहे. टेन्शन मी नाही घेत, माझा सासरा टेन्शन घेते. सासरा का? त्याचा कसला टेन्शन घ्यायचा? अरे यार तुला तर माहिती आहे मी काही जॉब करतो ना, ते मन सॅलरी आहे कमी. तो नुसता चिंचिन करतं की आता तुमची शादी वर, आमची पोरगी तुमच्या घरात येईल, तुम्ही तुमच्या पगारात कसा काम कराल. त्याला असं बोलणार की तुम्ही खेळ दुसरा जॉब बघा. हो ऐसा आहे, नुसती चिंचिन लावला नाही आणि दिवसभर फोना करते हे जाऊन जी या जरा बैसू आपण बोलू तमाशा. बैठा ना, बघा काय बात करते तो. जायला काय प्रॉब्लेम नाही रे, पण ती आता आपली शादी नाही दिली काही नाही, जाऊन ससऱ्यात जाऊन बैसायचा आणि बात करते. मला ती शरम वाटते रे, तेव्हा मी करतोय. ससऱ्याचाच फोन आहे, उचला बघा काय बोलते. हॅलो. हॅलो जावंत जी. हा ससुरजी बोला. अहो जरा बात करायची होती. हा अहो तरी काही आता काय नाकीवरती आहे. मग जरा येतो घरा. बरं येत आहे एक 5 मिनिटात या येत जरा या, तुम्हाला एक गंमत सांगतो. या आहे कुणा तरी घेऊन येते, एकट्याला जरा शरम वाटते. बरं या. हा ठीक आहे ठीक आहे ठेवताय. ठेवा. मी येते ना सोबत. पक्का येतोस आहेस? मग नुसतं सर्वला खायला येऊ नको, ते येऊन 4 पाच किती बोलीन. चल मग जास्त बडबड करत बसू नको, आता झैलेला रिक्षा तोडून टाकशील माझा. नाही मी कालला जास्त बोलताय. चल ये. अस्सलाम वालेकुम सलाम. बाकी काय खबर आहे जाऊनजी? बेस आहे ना? वालेकुम बेस आहे. बरा मी काय बोलताय, तुम्ही लोक चाय घ्याल का शरबत घ्याल? चाय असतो, शरबत घ्या. अहो ऐकलंस काय, पहिले शरबत घे आणि परत चहा पण घे. बरा ससुरजी, काल ना बोलू जाऊ काय बोललो नाही, काय विषय तो बघा. आता जावंजी, तुमचा आणि आमच्या पोरगीचा आता दिसायला रिश्ता बरोबर आहे. तुम्हाला आहे पगार 10 आणि 15 हजार रुपये. आता त्या 15,000 तुम्ही काय खाल आणि माझ्या पोरीला काय खायला घालाल. तर आमचा असं सगळ्यांचं बोलणं होता, तुम्ही आता बाहेर जा. बाहेर जाऊ? हो, तुम्हाला बाहेर जायला लागेल. आता आमची पोरगी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला बाहेर जायला लागेल आत्ताच्या आत्ता. गावजी ना गायला काय तुम्ही पण काय रे, रागाने का उठून राहिलास? अरे रागाने नाही उठून राहिलू, मग ससरा दिसभर बोले ना पोरगी पाहिजे तर बाहेर जा, पोरगी पाहिजे तर बाहेर जा. मग घराच्या बाहेर राहिलू. अबे तुला घराच्या बाहेर न जायला सांगला, मग तुला बोलला बाहेर जा, म्हणजे कोई दुबई सौदी बाहेरगावला जायला सांगला. तुला तर माहितीये ना मला ही दुबई कोविड बीट पसंत नाही. दुसरी एखादी कंट्री असली तर गेलो असतो मी, ट्राय करीन दुसऱ्या एखादी कंट्री. मलेशियाला जाशील? मलेशिया 1 नंबर कंट्री आहे, जाईन ना. चल बघू, चल. बघा सादिक भाई, माझा एक दोस्त आहे मलेशियाला, तो विजाचा काम करतो. तुमची बात करू का त्याजवळ? 1 नंबर. अरे पण भरोशाचा आहे ना? हो बा, भरोशाचा आहे. महार बिरवाडी हा सच्चा आहे. ऐसा तो असता आता मलेशियाला. ऐसा हा, काय नाव काय बोलत ना? इक्बाल खान. जास्त काही टेन्शन घेऊ नको, तो आपल्या ओळखीचा आहे. ऐसा त्याला विजा कच्चे असतात. जैसा तुमचा शिक्षण तैशी विजा. ऐसा दे बघून नंबर त्याचा. व्हिडिओच्या स्क्रीनवर आहे बघा. व्हिडिओच्या स्क्रीनवर आहे. ठीक आहे. मी काय बोलताय, पैसे घेते काय विजाचं? पैसे तर घेणार, त्याला बिझनेस आहे तो. मी पण बस एक बात बोलताय, पण पैसे तुमचं फुकट नाही जाणार. कामाचा माणूस आहे, काम 100% होणार. सही आहे. आणि मलेशिया कंट्री जी आहे ना ती खूप भारी आहे. आपली जरा इंग्लिश पण बेस होईल, माणूस जरा स्मार्ट बनल गेल्यावर. बेस आहे ना आपली. बात करतील त्यातून काय बोलते तू बघ. करताय मग तुमचं डॉक्युमेंट रेडी ठेवा. चाल मी सांगते तुला. सकाळ बात करते ना लगेच. अरबाज, हे उपकार मी जिंदगीवर विसरणार नाही यार. तू आपला दोस्त आहेस, पण भावासारखं काम केलं आहेस. इतका कोण कुणासाठी करत नाही, पण तू माझ्यासाठी करतस. सादिक भाई, मी तुमच्यासाठी नाही केलाय. माझ्यासाठी नाही केलास, मग कुणासाठी केलास? सादिक भाई, तुमची बारकी मेवणी आहे ना, तिचा आणि माझा आहे अफेअर. अबे साले, जेव्हा तुम्ही मोठी जोल कराल
तेव्हा माझी बारकी जोल होईल ना. शान्या, माझीच मेवणी मिळली काय तुला? सादिक भाई, माझ्यासारखा साडू मी अगरबत्ती घेऊन शोधलो ना तरी मिळणार नाही. बरं ठीक आहे, चल तू माझा विजाचं काम कर, मी तुझं मेवणीचं काम करताय. आपण दोघं साडू साडू आणि सासरचे प्रॉपर्टर मारू झाडू झाडू.